Hi guys, subscribe Education Up channel and press bell icon to get next video notification. Hello students, welcome back. Now this is our sixth and last lecture on work and energy. In this lecture, I will discuss another one term related with work energy, that is power, which is oftenly confused as a synonym as work and energy. कायम मुलांचा गोंधळ होतो की पावर ते वर्क आणि एनर्जी शी रिलेटेड टर्म एक्सप्रेस करण्यासाठी वापरतात. बट ॲक्च्युली इन फॅक्ट पावर इज अ डिफरंट फिजिकल क्वांटिटी. हाऊ पावर इज डिफरंट, दॅट विल कम टू नो फ्रॉम द फॉलोइंग डिस्कशन. सो लेट्स डिस्कस रिलेटेड विथ पावर. बट बिफोर डिफाइनिंग पावर, लेट्स आन्सर दिस क्वेश्चन बाय थिंकिंग अ लिटल बिट. फर्स्ट दे आर आस्किंग अस, Can your father climb faster, climb the stairs as fast you can? Generally, answer is obviously no, but it depends upon the physical activity of you and your father. Okay, second they are given us. Will you fill a overhead tank? Suppose you have to fill overhead water tank with help of bucket or with the help of electric motor? Obviously, the answer will what? With the help of electric motor. In the third case, they are given example of three friends, Rajeshri, Yash and Ranjit, have to reach on the top of the small wheel. They went by different mode of transfer. Look, Rajeshri went by car, Yash went by cycling, while Ranjit went by walking, and all of them choose the same path. Who will reach first and who will reach at the last? Obviously, Rajeshri will reach at the first and Ranjit will reach at the last. But from my point of view of thinking, these three examples not able to explain you what is power. And so myself, I am taking another one example. Suppose this is a hilltop and there is temple on a hilltop, and you have to reach on the hilltop. Suppose you are here, you have to reach on the hilltop. Okay, but I am giving you two conditions. In the first condition, you have to climb the stairs by walking. Tumhi chalat jaun varti jayche. And in the second case, you have to go and top by running. तुम्हाला running up करून stairs चढायचे आहेत and walking करून stairs चढायचे आहेत. Now my questions are there. In which case you will feel more tired? Why? तुम्हाला ह्या मंदिरात जायचे पायऱ्या चढून, एकदा तुम्ही चालत जातायत, एकदा पळत जातायत. तुम्हाला कोणत्या कंडिशनमध्ये थकल्यासारखं वाटेल आणि का वाटेल? Obviously your answer is the same, correct. It is by running up. तुम्ही जेव्हा पळत जाल तेव्हा तुम्ही ऑब्विसली जास्त थकाल, चालत जाताना थकणार नाही. व्हाय? आता व्हायचे मात्र उत्तरं मोस्टली मुलांचे चुकतात, कारण ते म्हणतात सर इन व्हेन वी आर गोईंग दस्ट अप दस्ट मीन्स वी आर क्लाइंबिंग अप द स्टेअर्स बाय रनिंग, दॅट टाईम वी यूज मोअर एनर्जी, वी डू मोअर वर्क. हाऊ वी आर डुईंग मोअर वर्क? सपोज युअर मास इज 50 kg, तुमचं मास 50 kg आहे. चला आपण तुम्ही वरती जाताय तुमचं वर्क डन कडे. हाऊ विल कॅल्क्युलेट दिस वर्क डन? डब्ल्यू इज इक्वल वॉट एफ एस. बट व्हेन यू आर गोईंग व्हर्टिकली अपवर्ड, एफ इज इक्वल वॉट एम जी अँड एस इज इक्वल वॉट एच. व्हर्टिकली जेव्हा एखादा ऑब्जेक्ट जात असतो किंवा येत असतो खाली, तेव्हा एम जी एच वर्क होतं. सो एम इज देअर 50 kg, जीची व्हॅल्यू घेतो आपण 9.8 meter per second square, अँड सपोज दिस एच इज 100 meter, तुम्हाला 100 meter वरती जायचं आहे. दिस हाईट ऑफ द टेम्पल फ्रॉम द ग्राउंड. वर्क डन काढूया बरं किती येतं. डब्ल्यू इज इक्वल टू एम इज वॉट 50, जी इज 9.8 अँड एच इज वॉट 100. ओके, दिस विल बी इक्वल टू 50 × 980. दिस मल्टिप्लिकेशन विल गिव यू 20 एज इट इज. 8 × 5 = 40, कॅरी इज 4, 8 × 9 = 45 प्लस 49,000 joule. Work you are done or that much energy you use. Okay, suppose you are going today, tumcha mass tech hai, g chi kimmat constant hai and h is the same for this example. Mhanje ya example karta he tinhi goshti constant hai, m is constant, g is constant, h is constant. Then jar tumhi kelele work sarkha hai, tumhi vaparleli energy sarkhi, ma tumhi kas kay mantat? We use more energy or we did more work? No, you did the same work, you use the same energy, then why you feel more tired? मग प्रश्न पडतो की तुम्हाला थकल्यासारखं का वाटतंय.
आणि मग आम्हाला एक दुसरी गोष्ट तिच्यावर कॉन्सन्ट्रेट करावं लागतं. फीलिंग टायर्डनेस डेफिनेटली डिपेंड्स अपॉन वर्क डन ऑर एनर्जी यूज, डेफिनेटली, बट नॉट ओनली डिपेंड्स अपॉन दॅट. बघा, मी नॉट ओनली बट अल्सोचा वापर करतो आहे. द फीलिंग ऑफ टायर्डनेस नॉट ओनली डिपेंड अपॉन वर्क डन ऑर एनर्जी यूज, बट अल्सो डिपेंड अपॉन टाईम टेकन टू डू दॅट वर्क. बघा, त्या वर्क वापर करण्यासाठी तुम्ही किती वेळ घेताय तो मॅटर पण करतो इथे. दॅट इज ऑल्सो मॅटरिंग हिअर. म्हणजे तुम्हाला थकल्यासारखं का वाटतंय हे सांगण्यासाठी नुसतं वर्क चालत नाही, त्यासोबत किती वेळात ते काम केलं आहे तो वेळ पण विचारात घ्यावा लागतो. दॅट टाईम असं यू हॅव टू टेक इन कन्सिडरेशन. अँड दिस यू आर टॉकिंग अबाउट रेट ऑफ डुईंग वर्क, म्हणजे तुम्ही रेट ऑफ डुईंग वर्कची चर्चा करतायत. अँड दिस इज अनादर वन फिजिकल क्वांटिटी विच विल एक्सप्रेस युअर टायर्डनेस. तुम्हाला का थकल्यासारखं वाटतं आहे हे त्या टर्मने एक्सप्रेस होणार आहे. अँड दॅट टर्म इज नथिंग बट पॉवर. सो फास्ट स्लो रेट ऑफ डुईंग वर्क इज एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ पॉवर. किती वेळात तुम्ही काम करताय हे पॉवरने एक्सप्रेस केलं जातं. सो व्हॉट इज पॉवर? रेट ऑफ डुईंग वर्क इज पॉवर. पॉवर इज रेट ॲट विच वर्क इज परफॉर्म. अँड इन अवर सायन्स, इन अवर फिजिक्स, रेट इज नथिंग बट टाईम. सो पॉवर इज वर्क पर युनिट टाईम, दॅट इज डब्ल्यू अपॉन टी. सो नाव, सो ॲज पॉवर इज अ न्यू फिजिकल क्वांटिटी, विल हॅव द युनिट्स ऑफ पॉवर ऑल्सो. सो व्हॉट विल युनिट्स ऑफ पॉवर? वी कॅन से युनिट्स ऑफ पॉवर विल बी इक्वल टू व्हॉट? युनिट ऑफ वर्क अपॉन युनिट ऑफ टाईम. करेक्ट. अँड देअरफॉर विल हॅव ॲट फर्स्ट एसआय युनिट ऑफ पॉवर. देखो एसआय युनिट ऑफ पॉवर इज इक्वल टू व्हॉट? एसआय युनिट ऑफ वर्क इज व्हॉट? जूल, दॅट वी नो नाव व्हेरी वेल. अँड दॅट ऑफ टाईम इज व्हॉट? सेकंड. सो जूल पर सेकंड इज अ एसआय युनिट ऑफ पॉवर. एसआय युनिट ऑफ पॉवर इज जूल पर सेकंड. बट टू ऑनर सायंटिस्ट जेम्स वॅट, हू इन्व्हेंटेड स्टीम इंजिन ॲट फर्स्ट अँड विच ब्रॉट रिव्होल्यूशन, सो वी कॉल धिस एज वॅट. सो वॅट इज द एसआय युनिट ऑफ पॉवर. वॅट इज इक्वल टू जूल पर सेकंड. अँड देन यू कॅन व्हेरी इझिली डिफाईन वन वॅट. वेन वन वॅट पॉवर विल बी कन्झ्युम, इफ विल डू, इफ विल परफॉर्म वन जूल वर्क इन वन सेकंड, देन वन वॅट पॉवर इज यूज. दिस इज द एसआय युनिट ऑफ पॉवर. अँड व्हॉट विल द सीजीएस युनिट? सीजीएस युनिट ऑफ पॉवर विल बी ऑब्विसली, सीजीएस युनिट ऑफ वर्क इज व्हॉट? अर्क. अँड दॅट ऑफ टाईम इज सेकंड ओनली. सो अर्क पर सेकंड इज द सीजीएस युनिट ऑफ पॉवर. इट इज सेम. त्याला काय अजून कोणाचं नाव दिलेलं नाही. देर इज अनादर वन युनिट यूज इन इंडस्ट्रियल सेक्टर पर्टिक्युलर टू एक्सप्रेस पॉवर ऑफ द मशीन, अँड दॅट वे यूजिंग कॉल्ड ॲज हॉर्स पॉवर. इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये अजून एक युनिट वापरलं जातं पॉवरचं, ते हॉर्स पॉवर आहे. विच इज नायदर सीजीएस नॉर एसआय युनिट, इट इज स्पेशल युनिट. ते एसआय सीजीएसमधला प्रकार नाही, स्पेशल युनिट आहे. नाव व्हाय दिस युनिट हॅज बीन यूज? बिकॉज ॲट फर्स्ट वेन स्टीम इंजिन वे इन्व्हेंटेड बाय जेम्स वॅट, बिफोर दॅट मग हे स्टीम इंजिन गाड्यांमध्ये बसवले जाऊ लागले आणि गाड्या इंजिनच्या पॉवरने ओढल्या जाऊ लागल्या. पण त्यापूर्वी, बिफोर दॅट, दीज व्हेकल्स वेअर पुल्ड बाय हॉर्सेस. आणि मग या इंजिनची शक्ती, इंजिनची पॉवर हॉर्सच्या पॉवरसोबत कम्पेअर केली गेली. अँड दॅट्स वाय हॉर्स पॉवर युनिट हॅज बीन डिराईव्ह देअर. त्या काळात हे हॉर्स पॉवर डिवाईड झालं आणि नंतर हॉर्स पॉवरचा संबंध वॅटशी जोडला गेला. वन हॉर्स पॉवर इज इक्वल टू 746 वॅट. दिस इज स्टँडर्ड व्हॅल्यू ऑफ 1 HP. वन हॉर्स पॉवर इज इक्वल टू 746 वॅट. ऑल दिस गोज टू दिस ग्रेट सायंटिस्ट, दॅट इज जेम्स प्रेस्कॉट वॅट. अँड ही इन्व्हेंटेड द स्टीम इंजिन इन 1781, विच इज ब्रॉट अबाउट इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन. अँड दॅट्स वाय युनिट ऑफ पॉवर वॅट इज इन हिज मीन्स टू ऑनर दिस ग्रेट सायंटिस्ट. अँड दिस ओनली पर्सन, जेम्स वॅट, ओनली द फर्स्ट पर्सन टू यूज दिस टर्म हॉर्स पॉवर. ओके, दिस ऑल अबाउट पॉवर. नाव लेट्स अगेन गो टू द फॉर्मुला ऑफ पॉवर. अँड फ्रॉम दिस विल हॅव अनादर युनिट ऑफ कमर्शियल युनिट ऑफ एनर्जी. हाऊ? बट ॲट फर्स्ट, नाव वी नो दॅट पॉवर इज इक्वल टू व्हॉट? वर्क अप ऑन टाईम. करेक्ट. दॅट इज नथिंग बट एनर्जी कन्झ्युम पर युनिट टाईम, यू कॅन से दॅट. अँड देअरफॉर फ्रॉम दिस वी कॅन हॅव अनादर वन फॉर्मुला फॉर एनर्जी. एनर्जी इज इक्वल टू व्हॉट?
power into time, and therefore we can say that unit of energy is equal to unit of power, unit of power into unit of time, okay. And therefore we know the unit of power is what? Watt into second. So watt second, and that is nothing but what? Joule. So joule is equal to watt second. But joule is a very small unit of, joule is a very small unit of energy, and particularly while measuring electrical energy, this will prove very small. And to measure electrical energy particularly, or to measure bigger amount of energy, then we need bigger unit of energy, and for that purpose, then we are taking unit of power instead of watt, we are taking as kilowatt. We are taking unit of power as kilowatt, and unit of time will take in hours. Unit of power is kilowatt. Now what is kilowatt? 1 kilowatt is nothing but 1000 watt, like this gram and kilogram. 1 kilowatt is nothing but 1000 watt, okay. So what we'll get then? Then we'll get what? Commercial unit. Mag aplyala he ja apan jar vaparla, then we'll get commercial unit of energy. Commercial unit of energy aplyala je mitta ते बघा, युनिट ऑफ पॉवर काय घेणार मग मी? किलोवॅट. किलोवॅट दॅट ऑफ टाइम इज अर. सो किलोवॅट अर इज अ कमर्शियल युनिट ऑफ एनर्जी, अँड त्याला किलोवॅट अरच म्हणतात, किंवा आपण त्याला एक युनिट असं म्हणतो आपल्या इलेक्ट्रिकल. वन युनिट इज इक्वल टू वन किलोवॅट इंटू वन अर. मीन्स वेन वन किलोवॅट पॉवर यू आर युझिंग फॉर वन अर, देन हाऊ मच एनर्जी इज यूज? वन युनिट एनर्जी इज यूज. आपल्या घरचं जे विजेचं बिल येतं ना, ते या युनिटमध्येच येतं. आणि आपल्या सगळ्या उपकरणांना पॉवर असते, वॅटेज त्याचं किती वॅटचं उपकरण ते लिहिलेलं असतं. मग आपण सहज एनर्जी किती वापरली घरासाठी ते काढू शकतो. मग तुम्ही असं ही युनिटमध्ये का देतात? वाय दे आर गिविंग इट्स युनिट? कारण हे जूलमध्ये प्रचंड मोठे आकडे येतील. विल हॅव द रिलेशन बिटवीन युनिट दॅट इज किलोवॅट अर अँड जूल. नाव वी नो दॅट वन युनिट इज इक्वल टू वन किलोवॅट इंटू वन अर. What is 1 kilowatt? Just now we have written 1 kilowatt is nothing but 1000 watt. And we know that 1 hour is equal to what? 3600 seconds. See, substitute this value, what will get? Therefore, 1 unit is nothing but equal to 1 kilowatt, nothing but 1000 watt into 3600 seconds. And this will be 36 lakh watt second, and watt into second is nothing but what? Joule. So this is 36 lakh joule, that is nothing but 3.6 into 10 raised to 6 joule. One unit apan ji veej vaparto gharatli, that is actually 3.6 into 10 raised to 6 joule, or 36 lakh joule. Motha akda hai khub. Main samjha tumhi 100 unit veej vaparli gharatli, to joule madhe akda ala to kail 36 करोड जूल. आणि मग तो प्रचंड मोठा आकडा होईल, अँड दॅट्स वाय इट इज इनकन्व्हिनियंट टू यूज, अँड दॅट्स वाय कमर्शियल युनिट ऑफ एनर्जी इज वॉट? किलोवॅट अर. ऑर युनिट कमर्शियल युनिट ऑफ एनर्जी इज किलोवॅट अर, हे लक्षात घ्या. ओके, हियर ॲक्च्युली कम्स टू एंड ऑफ अवर दिस टॉपिक. विल हॅव सम प्रॉब्लेम, एक दोन प्रॉब्लेम आपण घेऊया. फर्स्ट प्रॉब्लेम इज गिवन, बघा, इफ अ 1200 वॅट इलेक्ट्रिक आयन यूज डेली फॉर 30 मिनिट्स, हाऊ मच इलेक्ट्रिसिटी इज कन्झ्युम इन द मंथ ऑफ एप्रिल. सो वॉट इज गिवन हियर? पॉवर ऑफ द आयन इज गिवन 1200 वॅट. बट डोंट फॉरगेट, व्हाइल सॉल्विंग पॉवर रिलेटेड प्रॉब्लेम, मीन्स पर्टिक्युलर ऑफ इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन, डोंट फॉरगेट टू कन्वर्ट वॅट इंटू किलो वॅट. अदरवाईज युअर प्रॉब्लेम विल गो रॉंग. इथं सुरुवातीला करा, नाही तर शेवटी तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल. ओके, टाईम, हाऊ मच टाईम इट इज यूज फॉर 30 मिनिट? दिस टाईम यू हॅव टू कन्वर्ट इंटू अर. सो दिस वी नो दॅट हाफ अवर, ऑर यू कॅन राईट डाऊन 0.5 अर. ओके, इट इज कन्झ्युम इन द मंथ ऑफ एप्रिल. आपण पहिले एका दिवसाची एनर्जी काढूया. टू फाईंड एनर्जी कन्झ्युम, मी काही एवढं लिहित नाही,
energy consumed in the month of April. Okay, formula, which formula you use? Power is nothing but equal to energy consumed per unit time. Work done mana ki energy mana, one and the same thing. And therefore, energy consumed is equal to what? Power into time. आता ही एनर्जी कंज्यूम इन वन डे येईल तुम्हाला. व्हॉट इज पॉवर? कारण रोज ती फक्त अर्धा तास वापरली. 1.2 इंटू टाइम इज 0.5 आर अँड धीस इज व्हॉट 0.6 युनिट ऑर किलोवॅट आर, काही म्हणा, ऑर किलोवॅट आर आपण जनरली युनिट म्हणतो. 0.6 किलोवॅट आर ऑर युनिट, एकच काहीतरी. ओके, नाव ॲज एप्रिल मंथ हॅज how many days? 30 days. That is, therefore, energy consumed in 30 days, kya April month, asa mantle tari chal, is equal to kail 0.6 into 30, that will be what? 18 kilowatt hour or 18 unit. That will use 18 units of energy. Got it? तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक उपकरण घरात रोज किती तास वापरता त्याचं वॅटेज हे सगळं कन्वर्ट करून तुमच्या घरातलं इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन काढू शकतात. दॅट इज इसेन्शियल. आम्हाला कळेल की आम्ही किती ऊर्जा वापरतो. ओके, सेकंड एक्झाम्पल वी आर टेकिंग, व्हेरी इंटरेस्टिंग वन. अ बॉल वेअर ड्रॉपिंग, आणि तो बघा, इफ द एनर्जी ऑफ द बॉल फॉलिंग फ्रॉम अ हाईट ऑफ 10 मीटर रिड्यूस बाय 40%, तो जमीन आदल्यानंतर त्याची फ्रिक्शनमध्ये त्याच्यामुळे त्याची एनर्जी 40% रिड्यूस होते, तर तो पुन्हा किती रिबाउंड होईल? कारण आपण जर बॉल असा टाकला तर तो रिबाउंड होऊन वरती जातो पुन्हा, पण तो तेवढीच हाईट अटेन करत नाही. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी तुम्ही असं इथे मग तो कायम अपडाऊनच झाला पाहिजे असं होत नाही, तो हळूहळू स्टॉप होतो कारण त्याची फ्रिक्शनमध्ये एनर्जी लॉस होते. मग त्याची किती एनर्जी रिड्यूस होते? एकदा टप्प्यामध्ये 40% होते, तर किती उंच तो परत उसळून जाणार आहे? ओके, सो व्हॉट विल टेक हिअर? सपोज आता इथे मास ऑफ द बॉल आपल्याला दिलेलंच नाही आहे. मास ऑफ बॉल आपण काय घेऊया? एम मानूया. ओके, आता ॲज बॉल फॉल फ्रॉम हाईट, आपण तिला एच म्हणू, इज इक्वल टू वॉट? 10 मीटर. ओके, बॉल इतकं आता आहे. अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी आठवते आपण फॉर मेकॅनिकल सिस्टीम प्रूव्ह केले. एनर्जी ॲट द टॉप, सुरुवातीला पोटेन्शियल एनर्जी असते आणि ग्राउंडला आलं तेव्हा फक्त कायनेटिक एनर्जी होते. म्हणजे आपण तेच लिहू शकतो, कायनेटिक एनर्जी ॲट ग्राउंड व्हेन अ बॉल इज अ ऑब्जेक्ट इज फॉलिंग फ्रीली, के ई ॲट ग्राउंड ऑलवेज इक्वल टू वॉट? पी ई ॲट टॉप, लक्षात ठेवा. अँड हाऊ विल कॅल पी ॲट टॉप? दॅट इज एम जी एच. मास ऑफ द बॉल वी आर कन्सिडर ॲज एम. जीची किंमत आपण टाकू शकतो पण काही टाकायची नाही. इट इज विल कीप ॲट वॉट? G only, and H is what? 10. We'll write into 10. Okay, into 10. And so what is the kinetic energy of the ball on the ground? 10 mg. मी m आणि g ची किमती टाकल्या नाही. m द कॉन्स्टंट आहे, मास ऑफ द बॉल g सुद्धा घेतलेला नाही. 10 mg joules. This is the kinetic energy of the ball when it is reached to the ground. Okay? आता ही एनर्जी आल्यानंतर 40% रिड्यूस होते. As 40% of this energy is reduced while rebonding. Okay, that is, याचा अर्थ करते, that is 60% of this energy is used to go up. बरोबर, त्याची फक्त 60% ऊर्जा वरती जायला पुन्हा उपलब्ध होते. काढून घेऊया बरं. देअरफोर एनर्जी यूज टू राइज अप, मग किती येईल?
it will be 60% of this 10 mg, and 60% of 10 mg means 60/100 × 10 mg, and this will be equal to, you know how to solve this. इकडे हे शून्य, ओके, हे शून्य कट होता है, म्हणजे किती येईल, 6 mg, एवढीच एनर्जी त्याने वापरलेली, 6 mg जूल. दिस मच एनर्जी इट विल यूज टू गो अप, आणि ही एनर्जी वापरून तो राईट अटेन करणार आहे लेट. ती हाईट आपण एच वन घ्या, लेट एच वन बी द हाईट, एच वन एक मिनट हा, एच वन बी द हाईट अटेन बाय बॉल आफ्टर रिबाउंड. रिबाउंड झाल्यानंतर त्याने समजा एच वन एनर्जी अटेन केलेली आहे, एच वन हाईट, आणि आपण ती एनर्जी, समजा ही एनर्जी आपण काय घेऊया, ई वन म्हणूया, ई वन, एक मिनट, देअर फोर वी कॅन से दॅट ई वन इज इक्वल टू काय मग, एम जी इंटू एच वन, पण ई वन किती आपली, देअर फोर 6 × mg इज इक्वल टू एम जी एच वन, आणि ह्या एम जी दोन्हीकडे कट, अँड देअर फोर एच वन इज इक्वल टू वॉट, 6 meter. सो द बॉल विल अटेन हाईट ऑफ 6 meter आफ्टर रिबाउंडिंग. इट्स व्हेरी सिम्पल टू कॅल्क्युलेट, तो 6 meter उंच जाणार आहे. ओके, अनदर वन, लास्ट वन विल वी आर गोइंग टू टेक नाउ हियर. द व्हेलॉसिटी ऑफ द कार इन्क्रीज फ्रॉम 54 km/h टू 72 km/h. ओके, हाऊ मच वर्क डन इफ द कार मास ऑफ द कार इज 1500, मास ऑफ द कार इज 1500 kg. वॉट इज गिवन हियर, वॉट इज गिवन, इनिशियल व्हेलॉसिटी, इनिशियल व्हेलॉसिटी इज गिवन, यू इज इक्वल टू 54 km/h. डोंट फॉरगेट, इफ यू नॉट कन्वर्टेड दिस इन टू मीटर पर सेकेंड, युअर आन्सर विल गो रॉन्ग. सो टू कन्वर्ट इट टू मीटर पर आवर, यू हॅव टू मल्टीप्लाय इट बाय 1000 अँड डिवाइड बाय 3600, अँड दिस विल बी मीटर पर सेकेंड, अँड ऑन सॉल्विंग दिस विल गेट वॉट, 15 m/s. सो इनफॅक्ट द इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ द कार इज 15 m/s. बट जनरली इन अवर डे टू डे लाईफ वी आर नॉट युझिंग दिस युनिट, वी आर युझिंग किलोमीटर पर अवर ओनली, दॅट्स वाय. नाव फायनल व्हेलॉसिटी, फायनल व्हेलॉसिटी व्ही इज गिवन हाऊ मच, 72 km/h, अँड धिस विल वॉट, 72 × 1000/3600 वन्स अगेन मीटर पर सेकंड, अँड धिस विल बी 20 m/s ऑन सॉल्विंग. ओके, अँड मास ऑफ द कार इज गिवन वॉट, 1500 kg. नाव विल कॅल्क्युलेट हियर द चेंज इन द कायनेटिक एनर्जी ऑफ द कार. ओके, लेट्स कॅल्क्युलेट चेंज इन के ई. हाऊ विल कॅल्क्युलेट चेंज इन के ई, चेंज इन कायनेटिक एनर्जी ऑफ द कार विल इक्वल टू वॉट, फायनल कायनेटिक एनर्जी ऑफ मायनस इनिशियल कायनेटिक एनर्जी, अँड फायनल कायनेटिक एनर्जी विल बी गिवन बाय फ्रॉम वॉट, 1/2 mv² मायनस इनिशियल कायनेटिक एनर्जी विल बी गिवन बाय फॉर 1/2 mu². वी कॅन टेक 1/2 m कॉमन, अँड दिस विल वॉट, अंडर इन ब्रॅकेट v² मायनस u². नाव लेट्स पुट द व्हॅल्यू, 1/2 × 1500 × ब्रॅकेट, वॉट इज v² फायनल व्हेलॉसिटी इज वॉट, 20² मायनस 15² अँड यू कॅन व्हेरी इझिली सॉल्व दिस, 750 × 400 मायनस 225 अँड विल गेट वॉट, 750 × 400 मायनस 225 इट इज वॉट, 175 अँड यू विल गेट दिस प्रॉडक्ट, यू विल गेट दिस प्रॉडक्ट इज हाऊ मच, 1312 मीन आय एम डायरेक्ट टेकिंग रेडीमेड व्हॅल्यू, 1312.50 joule. दिस इज वॉट चेंज इन की. ओके,
दिस इज चेंज इन के, एंड दिस चेंज इन के इज एनर्जी चेंज झाली ही कशामुळे झाली, दिस चेंज इन के इज नथिंग बट वर्क डन. हे चेंज इन के म्हणजेच काय, इज ड्यू टू वर्क डन, म्हणजेच काय, देअरफॉर वर्क डन बाय द कार इज इक्वल 131250 जूल. हे 131250 जूल आहे, आलं लक्षात तुम्हाला. इन दिस वे यू कॅन सॉल्व द प्रॉब्लेम्स रिलेटेड विथ वॉट, वर्क, एनर्जी, पॉवर, पॉवर मीन्स इलेक्ट्रिकल एनर्जी यूज फॉर इन द ॲप्लायन्सेस, अशा पद्धतीने हे उदाहरण आपण सोडू शकतो. ओके, हियर वी कम्स टू एंड अप अवर दिस चॅप्टर. विल मीट व्हेरी सून इन द नेक्स्ट चॅप्टर. टिल देन बाय बाय, टेक केअर ऑल ऑफ यू.